सांगली जिल्ह्यामधल्या म्हैसाळ गर्भपात प्रकरणी पोलीस कोठडीची मुदत संपल्यानं नराधम डॉक्टर बाबासाहेब खिद्रापुरे, प्रवीण जमदडे, यासीन तहसीलदार आणि सातगोंडा पाटील यांना 15 दिवसांच्या न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलं, तर मुंबईतील औषध विक्रेता दत्तात्रय भोसलेला 5 दिवसांची पोलीस कोठडीत होता. अटकेत असलेल्या कागवाडचा डॉक्टर श्रीहरी घोडकेनं 350 हून अधिक गर्भलिंग निदान चाचण्या केल्याचं उघड झालं. गर्भपात केलेल्या अन्य 7 महिलांची आणि नातेवाईकांची मिरज ग्रामीण पोलिसांनी आपल्या पोलीस ठाण्यात बोलून चौकशी सुरू केली. म्हैसाळ प्रकरण आता CID कडे देण्यात यावं आणि त्याचबरोबर शासकीय आरोग्य यंत्रणेतील बेजबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी अशी मागणी सांगली जिल्हा सुधार समितीने केली. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.